हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे झटपट होणारा बांगडा फ्राय। तर चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया। तर बांगडा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे। 3 ते 4 पाने स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता आपण टाकू त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट। 2 ते 3 चमचे आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया। त्याच्यानंतर 2 चमचे आपण छोटे चमचे आपण हळद टाकून घेऊया। हळद टाकून घेऊ। त्याच्यानंतर आपण टाकून घेऊया मीठ। मीठ हे बांगडा फ्राय करायला थोडंसं मीठ जास्त लागतं, कारण की थोडं मीठ जास्त टाकल्यानंतर बांगडा एक मस्त टेस्टी लागतो खाण्यासाठी। तर आपण 2 चमचे आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया। त्याच्यानंतर आपण टाकू मसाला। मसाला हा माशाचा मसाला आहे, तर आपण तो माशाचा मसाला टाकून घेऊ आणि व्यवस्थित त्याला सगळीकडनं छान लावून घेऊया। आपण मसाला सगळीकडं व्यवस्थित त्याला लागला पाहिजे, छान कोटिंग झाली पाहिजे मसाल्याची। मसाल्याची कोटिंग एकदम मस्त झाली की तो बांगडा खाण्यासाठी एकदम मस्त लागतो। तर आपण त्याला 10 ते 15 मिनटं आपण मसाल्याला लावल्यानंतर 10 ते 15 मिनटं त्याला ठेवून देऊया। बघा आपला 10 ते 15 मिनटं ठेवल्यानंतर एक छान मुरला आहे आपला। तर आपण काय करू, एक पॅनमध्ये 3 ते 4 चमचे आपण तेल ओतून घेऊ। मासा फ्राय करण्यासाठी तेल हे जास्त लागतं, तर आपण 3 ते 4 चमचे आपण त्याच्यामध्ये पॅनमध्ये आपण टाकून घेऊ। तर पॅनमध्ये टाकल्यानंतर आपण एक एक मासा आपण त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकून देऊ। आपण दुसरं कोणताही पदार्थ वापरलेला नाही आहे, फक्त आपण वापरलेला आहे फक्त मसालाच वापरला आहे, दुसरं कोणतीही गोष्ट याच्यामध्ये वापरलेली नाही आहे। पण खाण्यासाठी एकदम मस्त लागतो। त्याचा अजिबात मसालासुद्धा बाहेर निघलेला नाही आहे कोटिंगचा, आणि दिसायला पण छान दिसतात। आता आपण सगळे मसाले आपण त्याच्यामध्ये मासे आपण त्याच्यामध्ये टाकून घेतले ते। आता त्याला एक दुसऱ्या बाजूने पण आपण पलटून घेऊ आपण त्याला व्यवस्थित, कारण की तिकडून पण छान परतले पाहिजे। त्यासाठी दोन्ही साईडनी सगळे व्यवस्थित त्याला पलटून घ्यायचे। सगळ्या माशांना चमच्याने त्याला पलटून घ्यायचे व्यवस्थित। आता आपण काय करू, त्याच्यावर झाकण ठेवू। झाकण हे 5 ते 10 मिनटं एक छान वाफ काढून घ्यायची आपण त्याच्यासाठी आपण झाकण ठेवायचं। एक 5 ते 10 मिनिटांनी आपले मासे बघू कसे झाले ते। एकदम मस्त झालेत आपले मासे आणि एकदम क्रिस्पी झाले ते खाण्यासाठी, पण सगळे आतमधून पण मस्त शिजलेत आपले मासे आणि खायला पण एकदम भारी लागतात। तर नक्की ट्राय करा, हे माशाची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल ही रेसिपी तर माझे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलवर या। ओके, बाय।